दुनिया जा सिंधियो एक मुठ थी सिंध बचायो सिंध जो कौमी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पांजी नशरियात में सिंध जी सियासत समाज इक्तसादियात तारीख कौमी उमंगुन इखलाकियात मुतलिक सिंध जी हकीकी तर्जमानी कंदे प्रोग्रामन के असरायतो बनाने लाए सिंध जे घण घुरन एं धरतीय सा प्यार कंदड़ अदीबन दानिश्वरन सहाफिन उस्तादन वकीलन ऐं हर तबके जे मानवारन सजनन के सिंध में शौरी इनकलाब लाए सहकार जो सद दियूं था अचो त गजी सूफिन ऐं संतन वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापस आण वारे सफ़र जा साथारी बण जऊं एक नए सुबह जी शुरुआत जो पड़ाडो घर घर गोठ गोठ ऐं शहर शहर ताई पहुंचायो शाल सिंध आबाद ऐं खुशहाल थिए सिंधी माण्हू सुखियो ऐं सतावो थिए सामिन रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां आवां जो मेज़बान जाफर मेमण अॼु कराचीअ में हिकु ज़बरदस्त एहतजाजी मुज़ाहिरो थियो आहे जंहिंमें सवें समाजी सियासी कारकुननि गॾिजी बहरिया फाउंडेशन जे ख़िलाफ़ु कराची प्रेस क्लब जे ॿाहिरां ज़बरदस्त नारेबाज़ी कई आहे ऐं ख़िताब कया आहिनि हीउ प्रोग्राम जेके समाजी ऐं सियासी पार्टियूं आहिनि या तनज़ीमूं आहिनि उन्हनि जो गॾियल हिकु प्रोग्राम आहे जेको गुल हसन कलमती जी सरवाणीअ में कराची प्रेस क्लब जे ॿाहिरां पहुतो ऐं ज़बरदस्त नारेबाज़ी थी हीउ प्रोग्राम हिन वक़्तु सामिन जारी आहे तंहिं करे अचो त जेके अॻुवाण ख़िताब पिया कनि उन्हनि जा आवाज़ उन्हनि जा ख़िताब अव्हां जी समातुनि ताईं पहुचायूं जब आप ये बातें करते हैं
میں پوچھتا ہوں ان کی مطلب انسانوں کے لیے ہوتی ہے جب انسان یہ نہیں رہیں گے جب ہمارے سندھی بھائی کوئی واپس نہیں رہیں گے فائدہ ان لوگوں کو پہنچے گا جو ہمارے ہمارے سندھی بھائیوں کو یہاں پر انڈین بنانا چاہتے ہیں سامنا کریں گے اور ان کو ہر اس قسم کے عمل کے سامنے ہم دیوار بن کے کھڑے ہوئے ہیں اور یہ ہو نہیں سکتا کہ ہمارے سندھ کے بھائی یا بھابھی ہمارے دوست ہم سب سے دھرتی پہ کھڑے ہیں سندھ کا پانی پیتے ہیں سندھ کا اناج کھاتے ہیں اور جہاں پر ہم جوان ہوتے ہیں آگے بڑھتے ہیں اور نام حاصل کرتے ہیں آج اگر اس دن پر یہ بات آئی آج اس دن عزت پر ان کے لوگوں کی غربت پر بات آئی ہے ہم ان کے ساتھ کھڑے ہیں کیونکہ ہمارا وفاد ہم سب کا وفاد اس دھرتی کے ساتھ سمجھتا ہے اور سب بندہ یہ سمجھتا ہے کہ وہ ہمارے اس وفاد بیچ کر کچھ حاصل کر سکتا ہے تو وہ بہت بڑی کامیابی ہے ہم بالکل کھڑے ہیں آپ لوگوں کے ساتھ ہمارا مسئلہ ہے ہم سب کا مسئلہ ہے رہنے والے لوگوں کا مسئلہ ہے اور بھی منصوبے جو آئیں گے ہم ان کا مقابلہ کریں گے اگر دوستوں سے گزارش اس کے اوپر لکھا جائے اس کے اوپر زیادہ سے زیادہ لوگ کو اویئر کیا جائے تاکہ بات کے آگے آگے بڑھے ہوتا یہ ہے ابھی دوستوں سے آتے ہوئے بات ہو رہی تھی ساتھی سے سر کا ہم کچھ غلطیاں ہم بھی کرتے ہیں یا تو ہمارا قدم وقت سے پہلے ہوتا ہے یا ہمارا قدم وقت کے بہت بعد ہوتا ہے ہمیں صحیح ٹائم پر صحیح وقت پر قدم اٹھانے چاہیے اور اس پر بڑی گہری نظر رکھنی چاہیے کس طریقے سے ان کے لوگوں سے ان کی زمینیں جیتی جا رہی ہیں ان کی چیزیں جیتی جا رہی ہیں ان کے جنگلات جیتے جا رہے ہیں ہم ایسے لوگوں پر دھیان دیں اور ہم ایسے لوگوں پر ہر جگہ مقابلہ کریں گے میں اب اپنے بہن کو گزارش کروں گا کانگریس دفاع کو بلوائیں اور میں گنے جاتے ہیں میں گزارش کرتا ہوں اس رہنما کو
कि जिसने इस तहरीक को आगे बढ़ाया और इंटरनेशनल तक ले गए। मुस्लिम गुना संक्रमण साहब से गुजारिश है कि वहाँ आए और खिताब करें। हम
پاکستانی ریاست کو، بحریہ گراؤنڈ کو، پاکستان کے فوج کو جو ڈی ایچ اے کے نام پر بھی ہمارے لوگوں کو بے دخل کر رہا ہے، ان کو کہہ دینا چاہتے ہیں کہ ریاست نے، پاکستان کی ریاست نے ہمیں اپنا نہیں سمجھا۔ پاکستان کی ریاست نے سب سے پہلے ہمارے وطنوں کو ہم سے چھیننے کی کوشش کی، اب پاکستانی ریاست ہمارے گھروں کو ہم سے چھیننا چاہتی ہے۔ ہم یہ نہیں ہونے دیں گے، ہم آپ کو بے دخل کر کے رہیں گے، ہم جدوجہد کرتے رہیں گے۔ مجھے بڑا افسوس ہے کہ آج ہمارے ساتھ ہمارے شیر فیض محمد گبول، جس نے ہماری ہمت افزائی کی ہے، اس کو بڑی قیمت افزائی کی ہے، اس کو جان ڈالی ہے، وہ آج ہم میں موجود نہیں ہے۔ وہ شیر تھا، اس نے بالکل روح روح ملک ریاض کو کہا تھا، وہ ملک ریاض گیا اس کے پاس کہ جی آپ پیسے لے لو، اتنے پیسے آپ کو دیں گے، وہ خاموشی سے سنتا رہا۔ جب ملک ریاض نے کہا کہ جی اربوں روپے آپ کو ہم دیں گے، 3 ارب لیں گے، جب وہ چپ ہو گیا تو ملک ناکو پیسوں نے پوچھا کہ تمہاری ماں کا قیمت کتنا ہے، پہلے یہ بتاؤ۔ اس نے کہا جی میری ماں کا، کہا میری ماں کا قیمت تم لگا رہے ہو تو میں پوچھ رہا ہوں تمہاری ماں کا قیمت کیا، پہلے تو یہ بتاؤ۔ اتنا باہمت ہمارے ساتھ رہا، اور مجھے امید ہے کہ اس کے بس میں اس کی غیرت کو برقرار رکھیں گے، ہمارے ساتھ شانہ بشانہ رہیں گے۔ ساتھیوں کو یہ گزارش ہے کہ یہ جو انڈیجینس رائٹ الائنس ہے ہمارا، یہ صرف بحریہ گراؤنڈ نہیں بلکہ ڈی ایچ اے، جو شاہین ہے، شاہین کمپلیکس، یہ سب کے خلاف رہا ہے، اور اس تحریک کو ہم پورے سندھ میں لے جانا چاہتے ہیں، پورے سندھ کی جو کمزوریت ہے اس کو ختم کرنا چاہتے ہیں۔ مہربانی۔ شکریہ ادا کرتے ہیں۔ ناروں کا جواب دو، تیگو تیگو سامعین ریڈیو وائس آف سندھ لندن تا آؤں جو میزبان جعفر میمن ان وقت اصل لائن تے موجود ہے ملیر جو تمام سینئر صاحب بھی سامی میمن صاحب سامی سائیں تاکہ ریڈیو وائس آف سندھ لندن تے اساں ویلکم چاہوں تھا اج تاں دی جکا بحریہ ٹاؤن کے خلاف تحریک شروع تھیا ان تحریک جے قدم ب قدم تاں گڈ ہویا کراچی پریس کلب دے باہراں جو کوئی احتجاج تھیا وڈی ریلی کھاں پو ان بابت تاں چھا چون چاہندو ان جدو جے نقطن بابت بھی کچھ گالایو بدھایو اج ان میں کیر کیر شریک تھیا کہ کہ خطاب کیو کی تھیو یہ پروگرام ہاں مہربانی سائیں ڈاکٹر صاحب اصل میں یہ جکے وڈا رہائشی منصوبہ
शुरू थिया आहिनि बहिरा टाउन जे हवाले सां, डीएसके जे हवाले सां, इज़ाया जे हवाले सां, एजुकेशन सिटी जे नाले में जेके वॾा मकवर थिया आहिनि उन्हनि ख़ुशूसनि जेके कराची बहिराड़ी जूं ज़मीनूं आहिनि, मली ज़िले जूं ज़मीनूं आहिनि, उतां जा जेके पुराणा ॻोठ आहिनि उन्हनि खे लाहे गाइण लॻाइण कूड़ा केस करणु उन्हनि जे ख़िलाफ़ु इंतकामी कारवाई करण जो जेको सिलसिलो शुरू थियो उनजे नतीजे में कराची इंडिजिनस राइट्स अलायंस नाले सां हिकिड़ो तंजीम जुड़ी, हिकिड़ो अलायंस जुड़ियो, उन पंहिंजो कमु शुरू कयो, माण्हुनि वटि वियो, मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ॻोठनि में वियो ऐं माण्हुनि खे मुनज़म कयो। हिन जुदोजहद हलंदे हलंदे असांजो अहिड़ो साथी असांखे विछड़ी वियो जंहिं पंहिंजी ज़मीन कंहिं बि हालत में पंहिंजो बहिरा टाउन खे विकिरो करण खां इनकार कई हुई, जंहिं वटि मलक रियाज़ पाण हली वियो हो, चाचा फैज़ू गबोल, उन चाचा फैज़ू गबोल उन ज़मीन खे ॾियण खां इनकार करे साबित कयो त धरती ॾियणी जेके आहिनि उहे पंहिंजे वसीलनि, पंहिंजे बचनि, पंहिंजे घर घात, पंहिंजे नसल जी तहफ़ लाइ कुझु करे सघनि था। हाणे उहो असां में न आहे, असां हुनखे ख़ुदि सुर कलाम हिते पेश कयो आहे। उन खां पोइ असांजे साथियुनि जेको आहे सो दाबेची पैसा, बंबोर पैसा ऐं दाबेची ऐं बंबोर में जेके नमस्तो ॻोठ आहिनि जिन खे लॾाइण लाइ कोशिशूं कंदियूं वञनि, जिते पिण बहिरा टाउन ते अची चुको आहे, जिते ज़ेबस जेके आहिनि उहो बहिरा सां मिली साज़िश करे हिनखे लॾाइण जी कोशिशि कई थी वञे, जिते सी पैक जे नाले में ज़मीन हासिलु कई वई आहे, जिते वॾे वज़ीर जेको आहे उते लिस्ट लेयर ठाहिणु चाहे थो, केतिरा ई मनसूबा आहिनि, हिकिड़ी कंफ्यूजन आहे, हिकिड़ो मुंझाड़ो आहे, जंहिंजे नतीजे में माण्हू सख़्तु परेशान आहिनि। हिन क्राइस्ट अलायंस वारा उते पहुता, उते हिकिड़ो झरगो थियो, झरगे जे नतीजे में दोस्तनि फ़ैसिलो कयो त असांखे पंहिंजनि घरनि झंगनि ॻोठनि मां जुदो जुद खे सभी शहरनि ते छॾणु खपे। हिन करे हीउ मुज़ाहिरो पहिरियों हो जेको तय थियो कराची प्रेस जे अॻियां, ऐं जॾहिं इहो तय थियो त हिन खां अॻु समूरनि दोस्तनि हर ॻोठ में विया, उतासन सां मुलाक़ात कई, उन्हनि खे चयो, उन खां पोइ हुननि जेको आहे सो हिन अॼोके हिन एजाज में पहिरियों मुज़ाहिरो आहे जंहिंमें सवनि जी तइदाद में माण्हुनि जेको आहे शिरकत कई आहे। ऐं हिन में जेका हिन जी कामयाबी मुज़ाहिरे जी आहे उहा हीअ आहे त जिगाव सिविल सोसाइटी आहे मिले अगति संगत ताईं मुख़्तलिफ़ पोलिटिकल पार्टी, जंहिंमें अवामी जमहूरी पार्टी शामिलु आहे, जंहिंमें जेसन माल शामिलु आहे, जंहिंमें जेसन क़ौमी माल शामिलु आहे, जंहिंमें मुख़्तलिफ़ एस यू पी वग़ैरह जेके पोलिटिकल पार्टीज़ उहे आहिनि, पायलर उन में शामिलु आहे, उन में जेके मुख़्तलिफ़ एन जी ओज़ आहिनि उहे शामिलु आहिनि, तमामु वॾी तइदाद में माण्हू पैसा आहिनि, ढाबे जी ममोर मां गाॾियूं भरे पैसा आहिनि, गदा मां आयो आहिनि, दिनकासन आयो आहे, श्याम माड़ी पहुती आहे, तमामु घणा माण्हू आया आहिनि, ऐं जेके बि जंहिं अॻवान हुआ जेको इंडिजिनस राइट्स अलायंस कराची जो जेको सदर आहे बिल्कुलु वस्ती खान, उहो तमामु घणो बीमार आहे ऐं हुनखे असां मन बि कई, पोइ बि पंहिंजे बिसरे सां उथी हिन एहतजाज जी हिन अॻवानी कई आहे, ऐं हिन एहतजाज खे जेको तमामु कामयाबी सां अॻिते वधायो आहे गुलहसन कर्मती असांजो राइटर आहे, भौकिक आहे, उन उहो बि हिते मौजूदु हो, ख़ुदा साहब हिते मौजूदु हो, ख़ालिक ख़ालिक धोनी साहब हिते मौजूदु हो, इलाही बच भिटक हिते मौजूदु हो, ऐं अली मसूई हिते मौजूदु हो, ऐं तमामु घणा हिते दोस्त मौजूदु हुआ जिन सख़्तु नारेबाज़ी कई। हीअ पेट्रोल पंप वटि माण्हू गॾु थिया त असां नारा हणंदा, असां कराची प्रेस क्लब वरितासीं ऐं हुते कराची प्रेस क्लब में जेको आहे सख़्तु नारेबाज़ी कई बहिरा टाउन जे ख़िलाफ़ु ऐं मुतालबा कया विया त बहिरा टाउन गैर क़ानूनी साबित थियो आहे ऐं तमामु घणनि एकड़ ज़मीन कब्ज़ो कयो आहे, अदालत जे ख़िलाफ़ु फ़ैसिला ॾिना आहे, इन करे इन मनसूबे खे रोकियो वञे ऐं वाइंडअप कयो वञे। हिननि मुतालबो कयो त जेके बि ॻोठ लॾाया विया आहिनि, जेके कबरूं ॻाहियूं वियूं आहिनि, जेके आसारी सदीमान खे तबाह कयो वियो आहे उनखे ॾींहर बहाल कयो वञे, ॻोठनि खे जेको लॾायो वियो आहे उन्हनि खे वापसि आबाद कयो वञे, ऐं जिन माण्हुनि ते उहे के केस दाख़िल कया विया आहिनि उहे केस ख़तमु कया वञनि। दाबे जी ऐं बमोर में जेको ज़मीननि ते कब्ज़े करण जी कोशिशि कई थी वञे ऐं नवे जे क़रीब जेके ॻोठनि उन्हनि खे लॾाइण जी कोशिशि कई थी वञे ऐं उनखे पाणी भरण खां, रोज़गार करण खां, माल चढ़ण खां जेको मने कयो वियो आहे उनजे ख़िलाफ़ु जेको आहे फौरी तौर ते फ़ैसिला वापसि वरिता वञनि। इन क़िस्म जे इन्हनि क़िस्म जे मामलनि सां छा हिते ख़ुदा शाह ख़िताब कंदे इहा ॻाल्हि कई त असां गुज़िरियल ॿिनि सालनि खां वठी मुसलसल एहतजाज करे रहिया आहियूं, असांजी हुकूमत, असांजा सिंधी नुमाइंदा बहिरा टाउन जे पैसे जे अॻियां, उनजी ताक़त जे अॻियां लिपी पिया आहिनि ऐं कमज़ोर थी विया आहिनि, उनजे अॻियां ॻाल्हाए नथा सघनि। हुन चयो त असांखे गॾिजी सॼी जुदोजहद करणु खपे, हीउ जेको लोकल नंढिड़ो मसलो हो बज़ाहिर उहो मसले खे असां हक़ीक़ी बुनियादनि ते एतिरो वसी ऐं वॾो कयो आहे जो हू मुल्की हर सरहदूं टुटी आलमी सूरत हाल ताईं पहुची वियो आहे, बहिरा जो टाउन जो मसलो हाणे नंढो न रहियो आहे। हिन चयो त असां सभिनि खे गॾिजी जुदोजहद करणु खपे। साईं यूसुफ बसी ख़ान चयो त आउं बीमार आहियां, पंहिंजे वतन तां जान ॾियणु चाहियां थो, मूंखे पंहिंजी जान जी का परवाह कोन्हे, पर अव्हां खे जॾहिं आउं ॾिसंदो आहियां त पंहिंजे वतन लाइ तव्हां आवाज़ु उथारियो पिया त मूंखे पंहिंजी बीमारी ॾिसी वेंदी आहे,
ऐं मूंखे जेल जी का कमना कोन्हे पर आउं हुनखे कामयाब ॾिसणु चाहियां थो। गुलस्तन कलमती चयो त असां थोरे अर्से में कामयाबी हासिल कई आहे ऐं इंसाफ़ पसंद माण्हू ऐं इंसानी हक़नि जा माण्हू, सिविल सोसाइटी जा माण्हू, अदीब, राइटर, लेखक सभु माण्हू पंहिंजो किरदारु अदा कनि ऐं जेकी अचनि ॿार रस्तनि ते त जीअं असां हिन भेड़िया जे ख़िलाफ़, हिन बहिरा टाउन जे ख़िलाफ़, हिननि वॾनि मनसूबनि जे ख़िलाफ़ जेका असांजी तारीख़ में साण चाहे थी, जेके असांजा बाग मकान तबाह करणु चाहे थी, जेके असांजे ॻोठनि खे ख़तमु करणु चाहे थी, असां हिन सां मुआदो वठाए सघूं। अहिड़ी तरह सां तक़रीबन टे कलाक लाॻीतो एहतजाज जारी रहण खां पोइ एहतजाज खे पंहिंजी पुॼाइण खे पुॼायो। महिरबानी तव्हांजी सामी साईं, तव्हां छा सम्झो था ही जिदोजहद मुसलसल जारी रहंदी या अॼु जो जेको ही एहतजाज थियो आहे इन खां पोइ जीअं रिवायती तौरु अहिड़ा जलसा ऐं जुलूस थींदा आहिनि वरी पोइ जिदोजहद माठी थी वेंदी आहे, तव्हांजो छा ख़्यालु आहे? हा मुंहिंजो सर ही ख़्याल आहे त ही जेका जिदोजहद आहे इहा आर्टिफिशियल न आहे, हीअ अंदरि मां हिकिड़ी महरूमी ऐं तकलीफ़ आहे उनजे नतीजे में पाण मुरादो जिदोजहद ऑर्गनाइज़ थी आहे, हिनखे जिदोजहद खे ऑर्गनाइज़ न कयो वियो आहे। इन करे माण्हू निकिता आहिनि, माण्हू जी जेका डिमांड आहे उहा जीअं बिल्कुलु जाइज़ आहे, कानूनी आहे, इंडिजिनस जिदोजहद आहे, मुंहिंजो मुतालबो आहे, इन करे इहो ख़तमु न थियो आहे। जिन माण्हुनि वटि हिकिड़ो रुपियो कोन्हे, जिन माण्हुनि वटि भेन छपाइण लाइ कुझु कोन्हे, जिन माण्हुनि वटि गाॾी कोन्हे, माण्हू गॾु करणु नथा कनि, उहे माण्हू गुज़िरियल ॿिनि सालनि खां मुसलसल विढ़नि पिया इन ऐं विढ़नि पिया ऐं जंहिं इदारे ऐं जिन रिहाइशी ख़िलाफ़ विढ़नि पिया उहे हाणे मोह ॾेखारण न थिया आहिनि, उहे मयारी थी पिया आहिनि, उहे मुजरिम थी पिया आहिनि, उहे जेको आहे सो उन्हनि ते इल्ज़ाम अचनि पिया, उहो लिखनि पिया। इन करे मूंखे लॻे थो त हीअ जेका जिदोजहद आहे उहा आहिस्ते आहिस्ते सभिनि खे मुनज़म कंदी ऐं जेके बि पहिरीं त शुरू ई कराची न करे सघनि थो पर हाणे हिन सिंध ताईं वसी थियो आहे, नालो तब्दील करे इंडिजिनस राइट्स अलायंस कराची रखियो वियो आहे। इन करे मूंखे लॻे थो त ख़ुदि सियासतनि जी, मुंहिंजी कौमपरस्तनि जी ऐं पालियाननि जी सियासत कंदड़ माण्हुनि जी, अदीबनि जी, शाइरनि जी, जेके इन्हनि मक़ामी माण्हुनि लाइ असांजे धरती धरण लाइ शाइरी कनि था, लिखनि था, कहाणियूं लिखनि था, उनजी मजबूत थी वेंदी त हिन सां गॾिजी हले ऐं मूंखे लॻे थो जिदोजहद ज़रूरु पंहिंजे अंजाम ते पहुचे। ख़ुदा इहो आहे गुलस्तन, उहो आहे मीडिया जे घेरे में, उहो ॻाल्हाए कोन थो सघे तव्हां सां, त पोइ वरी पाण ॿियो जेको प्रोग्राम कंदासीं हिन खां पोइ हुनखे पाण कवर करे तव्हां इलाही बसि दिक़त सां मतिलबु अचे ॻाल्हायो। हलो जी इलाही वक़्तु साईं, तव्हांखे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंदन ते वेलकम चऊं था। हीअ जेको जिदोजहद शुरू थी आहे तव्हां इन जा नतीजा कीअं ॾिसो था, इन बाबति ॻाल्हायो। दादा पहिरीं त तव्हांजी वॾी महिरबानी जो तव्हां हिन सख़्त माहौल में जॾहिं मीडिया वारा असांखे हिन बहिरिया टाउन जे नालो वठण खां भॼनि था, मलिक रिया जे नालो वठण खां भॼनि था, ऐं तव्हांखे तव्हांखे जत आहे जो तव्हां असांखे हिन पंहिंजे प्रोग्राम में शामिल कयो आहे ऐं अर्ज़ी आहे त हीअ जेका बहिरिया टाउन जॾहिं खां शुरू थियो आहे असीं उन आहियूं, जॾहिं हिननि माण्हुनि खां सागर वरिता पिए, जॾहिं को वजूद ई कोन हुआ, असां ॻोठाणनि खे इन्हनि खे इन पीपुल्स पार्टी वारनि खे हसीम बलोच आहे, साईं जोखियो आहे, साईं पंहिंजो गुलशन कलमती ॿिया सभिनी दोस्तनि खे असां चयो त बाबा हीउ जेको ज़ुल्म जाती आहे सुभाणे असां सां असीं अकेले में तब्दील थियूं था, त उन वक़्तु दोस्तनि सुस्ती कई, घर कमु हलियो, पर हाणे जदो असां शामिल कई आहे। इन में असां इहो चाहूं था त हे जेतिरो पहिरीं 1,05,000 एकड़नि ते हो, हिनखे असां मखसूस 7,000 ते हिनखे असां महदूद कयो आहे, असां पंहिंजो नैप में बि आहियूं, असां पंहिंजो सुप्रीम कोर्ट में बि आहियूं, हाणे असां चऊं था त माण्हू जेके ॻोठ जा माण्हू ख़ासि करे जेके हिते जे इलाइक़े जा माण्हू आहिनि उहे मैदान अमल में अचनि था, असां हिनखे भॼायूं छो त हिन जे तामीर सां असां अकेलेत में ईंदासीं। हे जेको पीपुल्स पार्टी वारा रोज़ जेको 15 ॿधी पंहिंजो इलेक्शन लाइ बीठा आहिनि, उन्हनि खे इहो मां तव्हांजे रेडियो वॉइस ऑफ जे तरफ़ां चवणु चाहियां थो त बाबा सुधारा सुधारा जेको सो तव्हां जेको सो होश करियो न त अकेलेत में तब्दील थींदा, इहे जेके सीटूं अॼु तव्हां आराम सां खटो था, सुभाणे असांजो जेको हाल तव्हांखे यादि हूंदो त मुल्क जे वजूद में अचण खां अॻु में गोलीमार, नाज़माबाद, लालू खेत सभु असांजा इलाइक़ा हुआ, पर अॼु असीं कंहिं ज़माने में असीं बग़ैर चवण जे पोइ में सिंधी सुभाणे सिंधी सीट आराम सां कटींदासीं, अॼु असीं हुते काउंसलर जी सीट कोन था कटूं। तंहिं करे सुभाणे इहो जेको साजिद जोखो आहे, इहो हकीम मलोचा जेके बि आहिनि पीपुल्स पार्टी चवनि था, उनखे मां अर्ज़ु थो कयां हथ ॿधी त ख़ुदा जे वास्ते असांजे ख़ातिर न सिर्फ़ु पंहिंजूं सीटूं बचाइण करे मैदान में अचो ऐं मतिलबु महिरबानी साईं, महिरबानी।
सामिन सामी मेमण जो मलीर जो सीनियर सहाफ़ी है इलाही बख्श बकक जो बहरिया फाउंडेशन जे खिलाफ़ अज एहतजाज थो उन में मौजूद हुआ। इन जो गाल राया इन ख्याल अवां जे समातन ताईं रखियासीं। जाफर मेमण के इजाज़त ॾींदा ऐं ॿुधंदा रहंदा रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध जो कौमी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पांजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक्तिसादियात, तारीख, कौमी उमंगुन ए अखलाकियात मुतालिक सिंध जी हकीकी तर्जमानी कंदे प्रोग्रामन के असरायतो बनाने लाए सिंध जे घण घुरन ए धरती सा प्यार कंदड़ अदीबन, दानिश्वरन, सहाफिन, उस्तादन, वकीलन ऐं हर तबके जे मानवारन सजणन खे सिंध में शौरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़िन ऐं संतन वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआति जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं खुशहाल थिए। सिंधी माण्हू सुखियो ऐं सतावो थिए।